नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मॅकडॉनल्ड स्टाईल पण होममेड असे फ्रेंच फ्राईज. तर त्यासाठी आपण इथे हे 3-4 बटाटे घेतलेले आहेत. मी या बटाटे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेऊया. तर या पद्धतीने आपण सालं काढून घेतलेली आहेत आणि आता आपण ते कट करून घ्यायचे आहेत. बटाट्याला खूप माती असते, त्यामुळे हे पण आज स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे, जरी आपण त्याची साल काढत असेल तरी. तर हे या पद्धतीने आपण कट करून घेऊया. स्क्वेअर शेपमध्ये एकसारखे आपण कट करून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊया आणि थोडंसं मीठ घालूया. तर या मिठामध्ये आपण मिठाच्या पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इथे पाणी जरासं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे 1-2 मिनटं आपल्याला हे गरम पाण्यामधनं काढायचे आहेत. आपल्याला हे खूप शिजवायचे नाही आहेत. आणि नंतर आपण ते चाळणीत उपसून असे आपण स्वच्छ कपड्यावर पसरून घेऊया. त्यामधलं आपण पाणी फक्त काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे सुकवून घ्यायचे आहे आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आता हे स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. पण आता आपल्याला हे पूर्ण तळायचे नाही आहेत, तर हे अर्धवट तळायचे आहेत आपल्याला. हे बघा, या पद्धतीने हे आपण ब्राऊन केलेले नाही आहेत, अर्धे आपण हे तळून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण हे सर्व तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे अर्धा 1 तास आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचे. आपण हे तुम्ही असे स्टोअर करून ठेवू शकतात आणि जेव्हा तुम्हाला हवे असेल तेव्हा हे काढायचे आणि गरम तेलामध्ये याला पुन्हा फ्राय करायचे आपल्याला. आणि त्यावेळेस आता आपल्याला हे गोल्डन ब्राऊन कलरचे फ्राय करायचे आहेत. सोनेरी रंगावर चांगले तळून घ्यायचे आहेत. आणि आता आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं हवंय. मीडियम फ्लेमवर करायचे आहेत, एकदम हाय फ्लेमवर नाही करायचे आपल्याला हे. तर या पद्धतीने आपण हे सर्व तळून घ्यायचे. आणि हे फ्रेंच फ्राईज मुलांना खूप आवडतात आणि घरच्या घरी केले असले तरी अगदी ते मॅकडॉनल्डमध्ये मिळतात तसेच हे लागतात. तर हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता त्यामध्ये तुम्ही इथे थोडंसं मीठ घालू शकता आणि इथे मी थोडंसं ऑरिगॅनो घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट वगैरे सुद्धा इथे घालू शकता. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तयार आहे तुमच्यासाठी. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.